निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आपण सर्वत्र साजरी करतो। ज्याप्रमाणे 2 ऑक्टोबर हा महात्माजींचा जन्मदिवस, त्याचप्रमाणे आपल्या स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान जय जवान जय किसान हा नारा देणारे लाल बहादूर शास्त्री यांचाही जन्मदिवस। केवळ 18 महिन्यांचा अल्पकाळ पंतप्रधानपदी शास्त्रीजी होते, परंतु मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीप्रमाणे शास्त्रीजींनी आपल्या 18 महिन्यांच्या अल्प कालावधीत अनेक मोठी, आजही स्मरणात राहतील अशी अनेक कामे केली। विनम्र, मृदुभाषी, सौजन्यशील, सौम्य स्वभाव असलेले शास्त्रीजींचे व्यक्तिमत्व होते। शब्द अमृताचे या आजच्या अभिवाचनातील उतारा हा प्रकाश बोकील लिखित देखणी ती पाऊले भाग 1 या पुस्तकातील आहे। मुलांनो, आपली वाट आपणच ही कथा आहे अगदी छोटीशी, पण आपण आपली वाट स्वतःच ठरवायची असते हा मौलिक विचार देणारी आहे। यशवंतराव चव्हाण माननीय शास्त्रीजींविषयी म्हणतात, शास्त्रीजी पंतप्रधान असताना त्यांच्याबरोबर व्यतीत केलेला 18 महिन्यांचा काळ माझ्या जीवनातील सुवर्णकाळ होता। हे उद्गार शास्त्रीजींविषयी बरेच काही सांगून जातात। अशा छोट्या छोट्या प्रसंगातूनच मुलांना प्रेरणादायी ठरतील अशा कथा, घटना देखणी ती पाऊले या 4 भागात प्रसिद्ध झालेल्या आहेत। मराठी प्रकाशन विभागाच्या पुस्तकांचा संच केवळ 160 रुपयात प्रत्येक शाळेने, वाचनालयाने आणि प्रत्येकाच्या घरात असलाच पाहिजे असा आहे। मुलांच्या वाढदिवसाला भेट देण्यासाठी तर आपण सर्वांनी जरूर घ्यावा असा आहे। मुलांनो, आपली वाट आपणच। 26 मे 1964 त्या रात्री झोपण्यापूर्वी पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंनी आपल्या टेबलावर द वुड्स आर लवली डार्क अँड डीप बट आय हॅव प्रॉमिसेस टू कीप अँड माइल्स टू गो बिफोर आय स्लीप या रॉबर्ट फ्रॉस्टच्या काव्यपंक्ती लिहून ठेवल्या होत्या। त्यानंतर दुसऱ्याच दिवशी 27 मे रोजी दुपारी त्यांचं निधन झालं। आंतरराष्ट्रीय कीर्तीचे एक थोर मुत्सद्दी म्हणून नेहरूंची एक प्रतिमा तयार झाली होती। त्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रीजींची प्रतिमा तेवढी वलयांकित नव्हती। विनम्र, मृदुभाषी, सौजन्यशील, सौम्य स्वभावाचे शास्त्रीजी म्हणजे जमिनीवर पाय असलेले प्रधानमंत्री होते। म्हणूनच काँग्रेसमधले बरेचसे बुजुर्ग नेते शास्त्रीजी नेहरूंच्या धोरणांप्रमाणे वागत नाही असं म्हणून शास्त्रीजींच्या वागण्याला विरोध करत। एकदा संसदेच्या एका अधिवेशनात लोकसभेत श्रीमती विजयालक्ष्मी पंडित भाषणासाठी उठून उभ्या राहिल्या। एक आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या राजकारणी म्हणूनही त्यांचा दबदबा होता। त्यांनी आपल्या भाषणात शास्त्रीजींच्या धोरणांवर, निर्णयांवर कडक टीका केली। इतकंच नव्हे तर शास्त्रीजींचा उल्लेख प्रिझनर ऑफ इनडिसिजन म्हणजे निर्णय न घेणारा निष्क्रिय नेता अशा शब्दात केला।
नंतर शास्त्रीजी भाषणासाठी उभे राहिले. शांतपणे त्यांनी सुरुवात केली खरी, पण नंतर मात्र त्यांचा आवाज चढू लागला. खरं तर लोकसभेत ते कधीही आवाज चढवून बोलत नसत. अतिशय त्वेषानं त्यांनी विजयलक्ष्मी पंडित यांना उत्तर दिलं. ते म्हणाले, होय, पंडित नेहरूंच्या प्रत्येक धोरणानुसार मी माझी सर्वच पावलं उचलतो असं नाही, पण त्यात काय बिघडलं? उलट माझं तर मत असं आहे की दुसऱ्यानं आखून दिलेल्या वाटेने जो चालतो तो खरा नेता असूच शकत नाही. नेत्यानं आपली स्वतःची वाट स्वतःच ठरवायची असते. शास्त्रीजी पंतप्रधान असताना त्यांच्याबरोबर काढलेला 18 महिन्यांचा काळ माझ्या जीवनातील सुवर्ण काळ होता, असं यशवंतराव चव्हाण म्हणाले होते. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.